LBS online classes. Students, in the previous period we studied about the life cycle of the birds and the life cycle of amphibians like the frog. तर मागच्या व्हिडिओ मध्ये काय केलं आपण, जी लाईफ सायकल आहे एखाद्या बर्ड म्हणजे पक्ष्याची, म्हणजे when the bird lays egg, जेव्हा पक्षी काय करतात अंडी देतात, त्याच्यापासून ते काय ते मॅच्युअर होतात, मग अंडी हॅच होतात आणि त्याच्यातून पिलं बाहेर पडतात. तर ही जी लाईफ सायकल आहे, जीवन चक्र आहे, आपण त्याचा मागच्या व्हिडिओ मध्ये अभ्यास केला. नंतर एग लेइंग एनिमल्स जे एम्फिबियन्स आहेत, एम्फिबियन्स मीन्स दोज एनिमल्स दॅट लिव्ह ऑन लँड अँड इन water. Such animals they are called as amphibians. So frog is the example of amphibian. आणि amphibian animal चं उदाहरण काय आहे, फ्रॉग आहे. तर आपण मागच्या व्हिडिओ मध्ये काय केलं, फ्रॉगची जी लाईफ सायकल आहे त्याचा सुद्धा अभ्यास केला. So children, we saw here the spawn. So when the frog lays the egg, तर फ्रॉग काय करतात, क्लस्टर ऑफ एग्स म्हणजे नंबर ऑफ एग्स, म्हणजे एक दोन नाही तर जास्ती प्रमाणामध्ये अंडी देतात. पण सगळ्याच अंड्याचं रिप्रोडक्शन होऊन त्यातून पिलं बाहेर पडत नाही. तर काही अंडी काय होतात, माशांद्वारे खाल्ली जातात, काही अंडी खराब होतात आणि जी काही उरली चांगली अंडी आहेत तर त्यांची लाईफ सायकल स्टार्ट होते आणि फायनली त्यांचं कन्वर्जन कशामध्ये होतं, तर अडल्ट फ्रॉग मध्ये होतं. सो चिल्ड्रन, द क्लस्टर ऑफ एग्स इट इज कॉल्ड ॲज spawn. Then what happens, it gets converted into early tadpole. मग काय होतं, हळूहळू त्या अंड्यामधून विकास होतो, डेव्हलपमेंट होते आणि डेव्हलप होऊन अर्ली टॅडपोल म्हणजे जे बेडकाचं पिल्लू आहे तर त्याच्यात रूपांतर होतं. जर आपण बेडकाच्या या पिल्लाचं ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं, तर ते कशासारखं एखाद्या माशीच्या आकाराचं असतं आणि याला शेपटी सुद्धा असते. इट हॅज अ टेल लाईक फिश. जसं माशीला शेपटी असते तशा प्रकारे जे माशीच्या शेपटी सारखं याला सुद्धा शेपटी असते. आणि याचं ब्रीथिंग ऑर्गन काय असतं, तर हे माशी सारखं गिल्स थ्रू ब्रीथ करतं, म्हणजे जे कल्ले आहेत त्या कल्ल्यांद्वारे श्वास घेतं. हळूहळू काय होते, विकास होतो, डेव्हलपमेंट होतं फ्रॉगची आणि काय होतं, गिल्स जे आहेत ते निघून जातात आणि त्याला पाय, लेग्स वगैरे, डोळे, दात, छोटे छोटे दात यायला लागतात. that is the next step, it is of late tadpole. आणि फायनली त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतं, तर अडल्ट फ्रॉग मध्ये, म्हणजे प्रौढ जो बेडूक आहे तर त्या बेडकामध्ये रूपांतर होतं. नाउ लेट्स सी. So children, as we have seen that the breathing organ of the early tadpole it is gills, and finally the development takes place and the breathing organ of what the frog it becomes lungs. तर हळूहळू जशी जशी डेव्हलपमेंट होते, ग्रोथ होते, तसे काय होतं, जो जे कल्ले जे ब्रीथिंग ऑर्गन होते त्या टॅडपोलचे किंवा कशाच्या फ्रॉगच्या पिल्लाचे, तर त्याचं मॉडिफिकेशन होतं आणि हळूहळू काय करतात ते कशाद्वारे, तर फुफ्फुसाद्वारे श्वास घ्यायला सुरुवात करतात. आणि जेव्हा ते प्रौढ होतात तेव्हा ते काय करतात, लंग्सद्वारे श्वास घेतात. सो चिल्ड्रन, फायनली इट बिकम्स an adult. Finally the tadpole it gets converted into the frog, and the process of change of tadpole into an adult is called metamorphosis. तर ही जी प्रक्रिया आहे, कुठली प्रक्रिया, टॅडपोलचं म्हणजे बेडकाचं जे पिल्लू आहे त्या पिल्लाचं रूपांतर कशामध्ये, अडल्ट मध्ये म्हणजे प्रौढ बेडकामध्ये होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला नाव काय दिलेलं आहे, मेटामॉर्फोसिस. व्हॉट इज द नेम, मेटामॉर्फोसिस. सो चिल्ड्रन, व्हॉट इज मेटामॉर्फोसिस? Metamorphosis it is the process of change of a tadpole into an adult. Now children, here the meaning of amphibian is given. So what is amphibian? It is an animal which is capable of living both on land and in water. तर amphibian काय आहे, असे सजीव आहेत किंवा असे प्राणी आहेत जे काय, त्यांच्यात अशी क्षमता आहे की ते पाण्यामध्ये सुद्धा राहू शकतात आणि जमिनीवर सुद्धा राहू शकतात. तर असे प्राणी जे ज्यांच्यात कशाची क्षमता आहे, पाण्यात राहण्याची आणि जमिनीवर सुद्धा राहण्याची क्षमता आहे, तर तशा अॅनिमल्सला, तशा प्राण्याला काय म्हणायचं, amphibians म्हणायचं. सो चिल्ड्रन, until now we have studied about the life cycle of amphibian, that is frog. Now
Yes, the animals that live in water, they are called as aquatic animals. So let's see the more information about the aquatic animals and the reproduction in these animals. So children, the aquatic animals like fish lay about thousands of eggs at a time. तर माशा जे आहेत, फिश जे आहेत ते काय करतात, एका टाइमला हजारो अंडी देतात. मग त्या हजारो अंड्यांचं रूपांतर माशामध्ये होतं का, काय होतं, लेट्स सी. बट only a few hundred survive, while the most of them they are eaten up by other big fish. तर काय होतं, एका वेळेला फिश जे आहेत ते हजारो अंडी देतात, पण त्या सगळ्याच अंड्यांचं काय रिप्रोडक्शन होऊन पिलं बाहेर पडत नाही. तर खूप सारी अंडी काय होतात, वेस्ट होतात, काही खराब होतात, काही जे मोठ्या मोठ्या माशा आहेत त्यांच्याकडून खाल्ली जातात आणि फक्त काय 100च्या संख्येमध्ये ती असतात. खूप कमी अंडी काय सुरक्षित राहतात आणि त्यांचा विकास होऊ शकतो. सो the eggs grow into baby fish. A baby fish is called fry. आणि त्यातली जी अंडी व्यवस्थित आहेत, चांगल्या स्थितीत म्हणजे सुस्थितीत आहेत, त्यांचं काय होतं, ती लाईफ सायकल कंटिन्यू होते आणि त्या शेवटी काय होतं, जी बेबी फिश आहे, बाळ मासा आहे, तो काय होतं, बाहेर येतं आणि त्यालाच आपण काय म्हणतो, फ्राय म्हणतो. बेबी फिश इट इज कॉल्ड ॲज फ्राय. So children, now what we are going to do, we are going to study about the life cycle of insects. आता आपण काय करणार आहोत, लाईफ सायकल कोणाची, तर इन्सेक्ट्स, जी कीटक आहेत त्या कीटकांची लाईफ सायकल, जीवनचक्र त्यांचं कशा प्रकारे असतं, त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन कसं होतं ते आपण पाहणार आहोत. So children, let's see, we can see here the insect that is cockroach is there. So insects like housefly म्हणजे जी माशी आहे, माशी आहे किंवा बटरफ्लाय आहे, तर ते काय करतात, अंडी देतात. सो चिल्ड्रन, द इन्सेक्ट्स लाईक housefly and butterfly also lay eggs, and the cockroach it is also the insect which lay eggs. तर झुरळ आहे, माशी आहेत, माशा आहेत किंवा फुलपाखरू आहेत, ते काय करतात, अंडी देतात. They have 4 stages of development. तर त्यांच्या जे डेव्हलपमेंट आहे, विकास आहे, तर त्या विकासाच्या किती स्टेजेस आहेत, एकूण किती पायऱ्या आहेत, तर 4. There are 4 stages of development, while insects like cockroach have only 3 stages of development. So children, listen once again. The insects like the housefly and the butterfly, they have 4 stages of development. तर असे कीटक जसे की हाऊसफ्लाय माशी आहे किंवा बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू आहे, तर त्यांच्यामध्ये जो विकास आहे, तर त्या विकासाच्या किती अवस्था आहेत, 4 अवस्था आहेत. पण ते जर आपण कॉकरोचचं जर उदाहरण घेतलं, झुरळाचं, तर त्यांच्यामध्ये विकासाच्या किती स्टेजेस आहेत, 3 स्टेजेस आहेत, म्हणजे 3 there are 3 stages of development. The larva of cockroach is known as nymph. तर तो जो लार्वा असतो कॉकरोचचा, त्याला आपण काय म्हणतो, nymph म्हणतो. So children, if we look at the picture, we can find here the cockroach has laid the egg. तर कॉकरोचने काय केले, एग ले केला आहे आणि नंतर त्या एगचं रूपांतर कशात होतं, nymph मध्ये होतं. And finally after the proper development of the cockroach, it gets converted into adult cockroach. आणि फायनली हे जे छोटंसं पिल्लू आहे, त्या पिल्लाचं रूपांतर कशात, प्रौढ झुरळामध्ये होतं, मोठ्या झुरळामध्ये होतं. म्हणजे फक्त 3 स्टेज प्रोसेस आहे. तर ही जी लाईफ सायकल आहे त्याची किती, 3 स्टेज प्रोसेस आहे. पहिली आहे म्हणजे कॉकरोच एग देतात, एग मधून मग काय होतं, जेव्हा बेबी एग मध्ये मॅच्युअर होतं तेव्हा बाहेर पडतं, त्यालाच आपण काय म्हणतो, nymph म्हणतो. आणि बाहेर पडून त्यांचा जेव्हा विकास होतो, डेव्हलपमेंट होती, व्यवस्थित वाढ होती, त्याचं कन्वर्जन कशात, अडल्ट कॉकरोच म्हणजे